उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। कणकवली नगरपंचायतने बाजारा दिवशीच अतिक्रमण हटवलेलं पाहायला मिळालंय, पाहूयात। कणकवली शहरात कणकवली नगरपंचायतने फिरत्या विक्रेत्या आणि रस्त्यावर बसणाऱ्या फुटपाथवर बसणाऱ्या विक्रेत्यांवर कडक कारवाई केली आहे। काल आणि आज ही 2 दिवस कारवाई करण्यात येत आहे। फुटपाथवर बसणारे जे विक्रेते आहेत, भाजी विक्रेते आहेत, फळ विक्रेते आहेत, त्यांची भाजी असेल फळ असेल ही नगरपंचायतने ताब्यात घेतली आहेत आणि काही जे गाड्या आहेत रस्त्यावर ते देखील ताब्यात घेतले आहेत। अतिक्रमणाबाबत आज कणकवली नगरपंचायतने च्या पथकाने अचानक हे अतिक्रमण हटवलेलं आहे, कारवाई केली आहे। मुख्याधिकारी अवधूत तावडे यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या या कारवाईत कणकवली पटवर्धन चौक ते बस स्टँडपर्यंत आणि त्यानंतर DP रोड तेलियामध्ये जाणारा DP रोड यापर्यंत ही कारवाई करण्यात आलेली आहे। तसेच सर्व्हिस रस्त्यावरील काही दुकानं देखील हटवण्यात आलेली आहेत। यावेळी काहींचा माल जप्त करण्यात आला। रस्त्यावर दुकाने मांडत असलेले कणकवली पटवर्धन चौक ते बस स्टँड आणि DP रोडची नेहमीच वाहतूक कोंडीचा प्रश्न निर्माण असतो। वाहतूक कोंडीमुळे सर्वसामान्य जनतेला त्रास सहन करावा लागतो। मात्र याबाबत विक्रेत्यांना सूचना देऊन देखील कोणतीही नियमांचे पालन केले जात नाही। त्यामुळे मुख्याधिकारी अवधूत तावडे यांच्या सूचनेनुसार ही आज कारवाई करण्यात आली। या कारवाईत नगरपंचायतचे स्वच्छता निरीक्षक विनोद सावंत तसेच रवी म्हाडेश्वर कर्मचारी आणि अन्य कर्मचारी हे स्वच्छता कर्मचारी उपस्थित होते। या सर्वांनी पथकावरील जे फुटपाथ आहेत त्यातील जे सामान आहे, फळ विक्रेते असेल, भाजी विक्रेत्यांनी मांडलेलं जे साहित्य आहे ते देखील ह्या नगरपंचायतीने ताब्यात घेतलेलं आहे। त्यामुळे जे विक्रेते आहेत ते देखील यावेळी त्यांच्याशी उजर घालत होते। काही जणांनी त्यांना विचारलं, तुम्ही आमच्यावरच कारवाई का करता, असं देखील विचारलं। मंगळवार आहे असं देखील सांगितलं। पण लोकांच्या सुरक्षेसाठी आपण करत आहोत। आपण फुटपाथवर बसता लोकांना येण्यासाठी त्रास होतो आणि त्यामुळे आपल्याला ही कारवाई करावी लागत आहे। आपल्याला सूचना देऊन देखील आपण वारंवार ऐकत नाही आणि त्यामुळे ही कारवाई केलेली आहे। त्यामुळे रस्त्यावर जर बसला तर ही कारवाई होतच राहणार आणि जर फुटपाथ मोकळा ठेवा जेणेकरून जाण्या येण्यासाठी नागरिकांना त्रास होणार नाही, व्यवस्थित जाता येईल, तसेच पुढील देखील कोणताही अपघात होणार नाही, अशा पद्धतीचे या सूचना या नगरपंचायत प्रशासनाने त्यांना दिल्या। आणि अतिक्रमण आणि झालेले आहेत त्यांच्याकडे कारवाई करण्यात येते। कालही कारवाई करण्यात येते, आज मंगळवारच्या दिवशी नेमकी कारवाई होते, काय सांग? लोक रस्त्यावर बसून अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही, त्यामुळे लोकांची वारंवार तक्रारी येतात, त्यामुळे हे आम्ही कारवाई करतो। अचानक पद्धतीने नगरपंचायतने ही कारवाई केलेली आहे। लोकांना जे आज बाजाराला बसणारे होते जे भाजीवाले आहेत त्यांना त्रास झालाय, काय सांगता? रस्त्यावर बसल्यामुळे लोकांचा अपघात झाल्यानंतर कोणी ते येणार नाही, नगरपालिका दोषी धरणार, त्यामुळे आम्ही ही कारवाई करत आहोत। त्यामुळे सध्याच्या घडीला कणकवली नगरपंचायतने या रस्त्यावर बसणाऱ्या भाजी विक्रेते, फळ विक्रेते तसे इतर फुलवाले यांच्यावर कडक कारवाईचे निर्देश केलेले आहेत। काही भाजी विक्रेते यांनी त्यांना विरोध देखील केला होता। सरसकट कारवाई तुम्ही सर्वांनी करा, काही दुकानदार आहेत त्यांच्यावर तुम्ही कारवाई करत नाही असा देखील आरोप केला होता। यावेळी काही शाब्दिक कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।